कोणात नगर आडगाव मुंबई आग्रा हायवे उड्डाणपुलावरून रात्री 11 वाजता दरम्यान मुंबईकडे जात असताना कंटेनर MH15 AV 3862 चा ब्रेक फेल असल्यामुळे उभा असताना मागून I20 कार MH15 सिटी 4090 ही कार मुंबई दिशेने जात होती. ड्रायव्हरकडून कंट्रोल न झाल्यामुळे कारने उभ्या असलेल्या कंटेनरला धडक मारली व कारला आग लागली. ही कार CNG असल्यामुळे आग लागल्याची शक्यता असल्याचे सांगण्यात आले. अग्निशामक दलाची एक बंबच्या सहाय्याने आग विझवण्यात आली. I20 कार पूर्णपणे जळून खाक झाली. या आगीत कोणाची जीवितहानी झाली नसल्याचे अग्निशामक दलांनी सांगितलं. आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाचे कर्मचारी TB फटांगळे, ST काळे, DG चव्हाण, के महेश शिंदे, कार्तिक महाले हे उपस्थित होते. स्टार न्यूजसाठी मोहसिन पठाण, नाशिक.